नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत बास्केटफुल ऑफ मूनलाईटचं इंग्लिश वर्कशॉप. तर कोणकोणते क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत ते पाहूयात. फर्स्ट आहे, कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस विथ द हेल्प ऑफ द पोयम. पोयमच्या मदतीने आपल्याला ही जी काही सेंटेन्सेस आहेत ती कंप्लीट करायची, पूर्ण करायची. फर्स्ट सेंटेन्स आहे, द चाइल्ड वॉन्ट्स टू सो स्मॉल मून्स ऑफ लाईट फ्रॉम. त्या मुलाला छोटे छोटे मून, छोटे छोटे चंद्र पेरायचे आहेत. कुठून कुठपर्यंत, फ्रॉम म्हणजे पासून, तर कुठून कुठपर्यंत पेरायचे आहेत ते आन्सरमध्ये पाहूयात. तर पहा, आन्सर आहे फ्रॉम द सिटी टू हिज विलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ. रस्त्याच्या कडेने सिटीपासून विलेजपर्यंत, शहरापासून त्याच्या गावापर्यंत त्याला ते स्मॉल मून्स सो करायचे, पेरायचे. त्यानंतर सेकंड सेंटेन्स पहा, अकॉर्डिंग टू द चाइल्ड द रूट ऑफ हिज विलेज इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. रूट म्हणजे रस्ता, मार्ग. तर त्याचा विलेजकडे येण्याचा जो रस्ता आहे, शहरापासून विलेजकडे येण्याचा, तर तो कसा आहे, टफ आहे, कठीण आहे. कारण अँड अजून काय आहे तिथं, तर फुल ऑफ, कारण रस्त्याला हिरवगार गवत असेल, झाडं झुडपं असतील, तर काय आहे तिथं भरपूर प्रमाणात स्नेक्स आणि स्कॉर्पियन्स म्हणजे साप आणि त्याचबरोबर विंचू वगैरे सुद्धा आहेत. त्यानंतर नेक्स्ट पहा, सी द चाइल्ड वॉन्ट्स अ बास्केटफुल ऑफ मूनलाईट ऑन लोन. लोन म्हणजे कर्ज. तर त्याला हे जे बास्केटफुल ऑफ मूनलाईट पाहिजे, अगदी टोपलीभर असे चंद्र पाहिजेत, तर ते कशावर पाहिजेत, एक कर्जाच्या स्वरूपात पाहिजेत, लोनच्या स्वरूपात पाहिजेत. त्यानंतर डी पहा, द चाइल्ड वॉन्ट्स टू लाईट द डार्क रूट सो दॅट हिज फादर रिटर्न्स अर्ली. त्याला प्रकाशमय का करायचा आहे तो मार्ग, तो रूट का प्रकाशमय करायचा आहे, कारण त्याचे फादर काय तर पटकन घरी येतील. फादर रिटर्न्स अर्ली, त्याचे वडील पटकन घरी येतील म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सेकंड, राईट डाऊन द डिस्क्रायबिंग वर्ड्स यूज फॉर द फॉलोइंग नाउन्स. खाली नाउन्स दिलेले आहेत आणि ते वर्णन करणारे, त्या नाउनविषयी काही सांगणारे असे वर्ड्स, डिस्क्रायबिंग वर्ड्स म्हणतो आपण, तर ते आपल्याला इथं लिहायचे आहेत. आन्सर पाहूयात. तर पहा, स्मॉल मून्स, टफ रूट, होल विलेज, अर्ली मॉर्निंग, हे सगळे वर्ड्स तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. पहा, थर्ड क्वेश्चन काय आहे, द चाइल्ड इन द पोयम वॉन्ट्स टू सॉल्व द प्रॉब्लेम्स ऑफ हिज विलेज. ह्या पोयममधला जो चाइल्ड आहे, जे लहान मूल आहे, त्याला काय करायचं आहे, ते विलेजमधलं, त्याच्या गावातला प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. हाऊ कॅन द चाइल्ड सॉल्व देम विथ द फॉलोइंग विशेष. तर तो कसा सॉल्व करणार आहे तो प्रॉब्लेम, त्याच्या काय काय इच्छा आहेत. आन्सर इन युअर नोटबुक. आपण पोयममध्ये जर पाहिलं तर त्याने काही विशेष काही इच्छा व्यक्त केलेल्या आहेत. तर फर्स्ट विश कोणती आहे त्याची, गिव मी मूनलाईट. मला काय पाहिजे तर चंद्रप्रकाश पाहिजे. बास्केट फुल ऑर 2 बास्केट्स फुल, 1 किंवा 2 बास्केट भरून, विथ सीड्स ऑफ मूनलाईट, आणि त्याबरोबर त्याला काय पाहिजे, मूनलाईटच्या सीड्ससुद्धा पाहिजे, बियासुद्धा पाहिजेत. तर त्याने ही विश व्यक्त केलेली. यातून आपल्याला काय समजतंय, म्हणजे तो हे मागून त्याचा प्रॉब्लेम कशा पद्धतीने सॉल्व करणार आहे ते आन्सरमध्ये पाहूयात. तर पहा, फर्स्ट विश आहे त्याचं मीनिंग काय आहे, तर द चाइल्ड ऑफ इन दिस पोयम वॉन्ट्स टू सो सीड्स ऑफ मूनलाईट ऑन बोथ द साइड्स ऑफ पाथ बिकॉज ऑफ दॅट द डार्कनेस कॅन रिमूव्ह. तर अंधार नष्ट करण्यासाठी त्याला हे बास्केटफुल मूनलाईट हवे. त्यानंतर सेकंड विश होती त्याची, आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. तर त्याला काय करायचं आहे, त्याला काय म्हणायचं आहे की जो डार्क रूट आहे, जो अंधारमय असा रस्ता आहे, तर त्याला लाईट म्हणजे प्रकाशमय करायचं आहे, कारण त्यामुळे त्याचे फादर पटकन घरी येतील. ही विश त्याने सांगितली. तर त्याचं काय अर्थ होतो आहे, म्हणजे त्याला नेमकं काय म्हणायचं आहे, इफ देअर इज लाईट ऑन द रोड his father and villagers can come early and safely from that road. His father also will get more time for the child to say fairy tales and stories. कारण त्याचे वडील जर पटकन आले तर काय करणार आहेत, त्याला गोष्ट सांगणार आहेत, परीच्या कथा सांगणार आहेत, गोष्टी सांगणार आहेत. त्याला त्या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतील, म्हणून त्याला त्याचे वडील पटकन घरी हवे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, pick out and write the lines from the poem that prove the following.
पोयममधून अशा काही लाईन्स घ्यायच्या आहेत की त्या हे जे खाली सेंटेन्स दिले त्याला प्रूव्ह करू शकतील. आता ए मध्ये काय दिलं आहे, फादर रिचेस होम लेट आफ्टर डार्क. तर हे कोणती लाईन दर्शवतं आहे की त्याचे वडील आहेत ते घरी लेट येतात, म्हणजे अगदी अंधार पडल्यानंतर. तर ती लाईन आहे पहा, वेन माय फादर रिटर्न्स होम आय ॲम अस्लीप. ओके. द सेकंड लाईन दिलेली त्यांनी, इगर टू हिअर फेरी टेल्स फ्रॉम हिज फादर. त्याच्या वडिलांकडनं फेरी टेल्स म्हणजे परीच्या गोष्टी ऐकायला तो उत्सुक आहे. हे कोणती लाईन दाखवते पोयममधली? आन्सर आहे, आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. सी, रिमूव्ह डार्कनेस अँड ब्रिंग लाईट अमंग द डार्कर पाथ्स. तर डार्कनेस रिमूव्ह करेल, दूर करेल, अंधार दूर करेल आणि प्रकाश निर्माण करेल, अशा लाईन्स कोणत्या आहेत पोयममधल्या? आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. जो डार्क रूट आहे त्याला लाईट द्यायचं आहे, प्रकाशमय करायचं आहे, असं या लाईन्समधून कळतं आहे. क्वेश्चन 5, राईट ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन युजिंग FUL फुल ॲज सफिक्स. तुम्हाला सफिक्स आणि प्रिफिक्स माहिती असेल बाळांनो. प्रिफिक्स म्हणजे त्या वर्डच्या सुरुवातीला काही लेटर्स यूज करतो आणि एक न्यू वर्ड तयार होतं, त्याला प्रिफिक्स म्हटलं जातं. आणि ज्या वर्डच्या शेवटी आपण काही लेटर्स जोडतो, जसं इथं आपण FUL फुल जोडणार आहोत आणि एक न्यू वर्ड तयार होतं, तर त्या जोडल्या गेलेल्या वर्ड लेटर्सला सफिक्स म्हटलं जातं. ओके. फॉर एक्झाम्पल बास्केट फुल इथं दिलेलं आहे, बकेट फुल हे सुद्धा इथं दिलेलं आहे. तर असेच काही एक्झाम्पल्स आपल्याला इथं पाहिजेत. आन्सर पाहूयात. तर पहा 5चा आन्सर, बास्केटफुल, हार्मफुल, मिनिंगफुल, बकेटफुल, हँडफुल, बॅगफुल, पॉटफुल, कलरफुल, सॅकफुल, हाऊसफुल, ब्युटिफुल, माउथफुल, असे भरपूर एक्झाम्पल्स मी इथं दिले आहेत. नंतर नेक्स्ट 6th आहे, पिक आउट द एक्झाम्पल्स ऑफ ॲलिटरेशन अँड रिपिटेशन फ्रॉम द पोयम. पोयममध्ये ॲलिटरेशन आणि रिपिटेशन या अलंकारांची फिगर ऑफ स्पीचची जी उदाहरणं आलेली आहेत, तर ती आपल्याला इथं लिहायची आहेत. आन्सर पहा. ॲलिटरेशनचं एक्झाम्पल, ओ मून गिव मी मूनलाईट, बास्केटफुल ऑर 2 baskets फुल विथ सीड्स ऑफ मूनलाईट. ह्या ज्या कवितेच्या ओळी आहेत त्या ॲलिटरेशन या फिगर ऑफ स्पीचचं एक्झाम्पल आहे. नंतर रिपिटेशनचं पहा, आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. इथं रिपिटेशन स्मॉल स्मॉल सो हे जे काही लेटर्स आहेत ते वर्ड्स आहेत त्यांचं रिपिटेशन झालेलं आहे, म्हणून हा फिगर ऑफ स्पीच येतोय रिपिटेशन. दोघांचे एक्झाम्पल्स दिलेत. नेक्स्ट पहा. क्वेश्चन 7th, राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ द पोयम, रेफर टू पेज 5. तर पेज 5वर एक पोयम आहे, त्याचं ॲप्रिसिएशन दिलेलं आहे आणि म्हणजे एक एक्झाम्पल दिलं आहे. तुमचे पॉईंट्स कशा पद्धतीने हवेत आणि त्या पॉईंटनुसार तुम्हाला त्या पोयमचं ॲप्रिसिएशन लिहायचं आहे. ॲक्च्युअली पेपरात तुमचा जो 10th बोर्डचा पेपर होतो किंवा जे पेपर होतात फायनल पेपर, तर तिथे फक्त 5 पॉईंट्स विचारले जातात. इथं भरपूर असे पॉईंट्स दिलेत, 7-8, त्यानुसारच आपल्याला इथं लिहायचं आहे. म्हणून मी पेज 5 रेफर करून तुम्हाला हे ॲप्रिसिएशन दिलं आहे. पाहूयात. टायटल म्हणजेच पोयमचं नाव लिहायचं असतं, बास्केट फुल ऑफ मूनलाईट. पोएट सुनील शर्मा. राईम स्कीम, दिस इज अ पोयम इन फ्री वर्स. फ्री वर्स पोयम आहे, तिथं रायमिंग स्कीम येत नाही आहे. नंतर फेवरेट लाईन, आता पोयममधली कोणतीही लाईन तुम्ही लिहू शकता, तुमची कोणती लाईन फेवरेट असू शकते, पण मी लिहिलं आहे आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. त्यानंतर थीम किंवा सेंट्रल आयडिया, तर या पोयममधला जो विषय आहे, थीम आहे, तो कोणता आहे, म्हणजे सेंट्रल आयडिया मध्यवर्ती कल्पना कोणती आहे. द थीम ऑफ द पोयम इज दॅट द चाइल्ड वॉन्ट टू लाईट द रोड फ्रॉम द सिटी टू विलेज. इथं CITY लक्षात घ्यायचं आहे, सिटीचं स्पेलिंग. So he is doing request to the moon to give him basket full of moonlight so he can sow the moonlight on the side of the path, and because of that his father can come early and tell fairy tales and stories to him. नंतर फिगर ऑफ स्पीच कोणतं येतं आहे, ॲलिटरेशन अँड रिपिटेशन. फिगर ऑफ स्पीच आपण पाहिलेत, एक्झाम्पल्स पाहिलेत त्याचे.
त्यानंतर पहा स्पेशल फीचर्स. दिस पोयम इज रिच इन इट्स इमेजरी. कल्पकतेने भरलेली अशी पोयम आहे. कल्पना खूप सुंदर आहे या पोयमची, म्हणून हा स्पेशल फीचर मुख्य असं वैशिष्ट्य त्या पोयमचं आहे. व्हाय आय लाईक ऑर डिसलाईक द पोयम. ही पोयम तुम्हाला का आवडली किंवा का नाही आवडली याचं रिझन इथं लिहायचं असतं. आय लाईक द पोयम बिकॉज ऑफ इट्स सिम्प्लिसिटी. तर ही पोयम का आवडली? कारण ही पोयम अगदी सिम्पल, साध्या लँग्वेजमध्ये, अगदी साध्या इंग्लिशमध्ये ही लिहिली गेलेली, म्हणून पटकन कळते आणि लक्षातही येतं या पोयममध्ये पोएटला काय म्हणायचं आहे ते. ओके, नेक्स्ट पहा. क्वेश्चन 8. राईट अन इमेजिनरी लेटर टू द मून टू कन्वे युअर फिलिंग्स अबाउट इट. आता तुम्हाला एक कल्पना करून, इमेजिनरी लेटर म्हटलं आहे, कल्पना करून तुम्ही जणू काही चंद्राला एक लेटर लिहितायत, पत्र लिहितायत आणि तुमच्या ज्या काही फिलिंग्ज असतील त्याविषयीच्या, तुम्ही चंद्राला म्हणजे चांदो मामाला आपण म्हणतो, तर तुम्हाला काय सांगायचं आहे तर ते सगळं त्या पत्रात लिहायचं आहे. डिस्कस अबाउट इट विथ युअर पार्टनर अँड ड्राफ्ट द लेटर युझिंग द पोयम ॲज अ बेसिस फॉर द लेटर. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या मित्राशी त्यावर डिस्कशन करायचं आहे, चर्चा करायची की कशा पद्धतीने तुम्ही ते लेटर लिहायचं आहे आणि त्याचबरोबर काय करायचं आहे, बेसिस फॉर द लेटर म्हणजे हे थोडंसं पोयमला अनुसरून तुम्हाला ते लेटर लिहायचं आहे. आता अजून त्यात काय काय कोणते कोणते पॉईंट्स तुम्हाला ॲड करता येतील. तर ए आहे साईन ऑफ ब्युटी. आपण चंद्राला एक सौंदर्याचं साईन म्हणतो, हो ना. त्यानंतर सिम्बॉल ऑफ जॉय, आनंदाचं सिम्बॉल. त्यानंतर इन्फिनिट प्लेजर, खूप म्हणजे अगदी खूप खूप आनंद देणारा तो वस्तू. त्यानंतर अर्ज टू कंपोज पोएम्स, सॉंग्स ऑर म्युझिक. आणि त्यामुळे काय होतं, भरपूर असे पोएट आहेत, त्यांनी खूप छान छान पोएम्स कंपोज केले आहेत, खूप छान छान गाणीसुद्धा कंपोज झाली, सॉंग्स कंपोज झाली आहेत, हो ना. मग अशा पद्धतीने सगळे पॉईंट्स लक्षात घेऊन आपल्याला ते लेटर लिहायचं आहे. पाहूयात आन्सर. अ लेटर टू द मून, कृष्णा सदन, GS रोड, रामपूर. डेट 1 July 2022. डिअर चंदा मामा, यू नो from my childhood you are my dearest friend. Looking at you gives us a great heavenly joy. Your cool light gives us comfort and soothes our body and soul. You are a symbol of joy. You are really a sign of beauty. How sweet and beautiful you look. Your cool light guides the travelers at night and gives infinite pleasure of walking in the moonlight. Mother sings a song to make children sleep. Your beauty inspires poets and musicians to compose songs. The poets describe you in a very pleasant manner. I would like to visit you one day. Chanda Mama, be with us all the time to fill our hearts with your beauty and love. युअर लव्हिंग नेफ्यू, कारण आपण मामा म्हणतोय म्हणून मी असं म्हटलं, युअर लव्हिंग नेफ्यू कृष्णा मोरे. नेक्स्ट क्वेश्चन. डिस्कस विथ युअर फ्रेंड, ब्रदर, सिस्टर, युअर क्लासमेट अँड राईट युअर लिस्ट ऑफ विशेस टू मेक युअर विलेज, टाउन, सिटी पीपल हॅपी. यू कॅन यूज द फॉलोइंग वर्ड्स: ग्रेट, विश, शेअर, टॉक, हेल्प, कोऑपरेट, कम्युनिकेट. तर पहा इथं काय म्हटलं आहे, तुमच्या फ्रेंडसोबत किंवा भावासोबत, बहिणीसोबत किंवा एखादा तुमचा क्लासमेट असेल त्याच्याबरोबर डिस्कशन करा, चर्चा करा आणि तुमच्या विशेष लिहा तुम्ही. तर कशाविषयीच्या विशेष लिहायच्या आहेत, कोणत्या इच्छा लिहायच्या आहेत तुमच्या. तर व्हिलेज जे असेल, तुम्ही एखाद्या खेडेगावातले असाल किंवा एखाद्या छोट्या शहरातले असेल म्हणजे टाऊनमधले असाल, किंवा सिटी म्हणजे मोठ्या शहरातले असाल, तर तिथल्या लोकांना तुम्ही हॅप्पी करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या गोष्टींची विश मागाल किंवा तुम्ही कोणत्या गोष्टी इच्छितात ते इथं लिहायचं आहेत. आणि त्या गोष्टी सांगताना तुम्हाला हे जे काही वर्ड्स दिले गेले आहेत तर ते वर्ड्सचा यूज करायचा आहे. आन्सर पहा. लिस्टमधला फर्स्ट पॉईंट आहे कीप द सराउंडिंग्स नीट अँड क्लीन, फाईट अगेन्स्ट इनजस्टिस, करप्शन. थर्ड पॉईंट आहे टू रिमूव्ह बिलीफ्स इन सुपरस्टिशन्स, ज्या काही अंधश्रद्धा आहेत त्याच्यावरचा जो विश्वास आहे तो रिमूव्ह करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी. फोर्थ, टू मेक पीपल अवेअर ऑफ देअर सेन्स ऑफ ड्युटी.
म्हणजे जे पीपल असतील, लोक असतील, त्यांचं कर्तव्याची जागरूकता त्यांना हवी आहे. त्यानंतर 5th आहे टू प्रोव्हाइड ऑल मॉडर्न फॅसिलिटीज लाईक इलेक्ट्रिसिटी, गुड रोड्स, वॉटर सप्लाय एक्सेट्रा टू विलेजर्स हू आर लिव्हिंग इन रिमोट एरियाज. अगदी अशा काही ठिकाणी अजूनसुद्धा लाईट नाही आहे, इलेक्ट्रिसिटी नाही आहे, चांगले रस्ते नाही आहेत, पाण्याचा पुरवठा नाही आहे. तर अशा ठिकाणी या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड व्हायला हव्यात त्यासाठी. त्यानंतर टू इम्प्रूव्ह द कंडिशन्स ऑफ पुअर फार्मर्स. आणि जे गरीब शेतकरी, खूप गरीबातले गरीब शेतकरी आहेत, तर त्यांच्या कंडिशन्स, त्यांची स्थिती सुधारण्यासाठीची ही एक इच्छा आहे. तर अशा पद्धतीने एका खेडेगावातल्या विशेष मी काही इथं लिहिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही व्यवस्थित लिहून टाका. आणि आता लास्ट 10th क्वेश्चन आहे, लेट्स कंपोज इमेजिनरी पोएटिक लाईन्स. इमेजिनेशन म्हणजे कल्पकतेने तुम्हाला काय करायचं, इथं ह्या लाईन्स लिहायचे आहेत, म्हणजे ही जी पोयम आहे ती कंप्लीट करायची आहे. आन्सर पहा. काही लाईन्स ऑलरेडी दिलेल्या होत्या, त्यातल्या पहा. सोईंग द सीड्स ऑफ मूनलाईट, लेट्स फाइंड द रोड टू स्पेस, ट्रॅव्हलिंग अमंग स्टार्स इन अ गॅलेक्सी, लेट्स लर्न द होल ऑफ देम, देअर हिस्ट्री, जिओग्राफी अँड एलियन्स हू माईट लिव्ह देअर. ओके, तर ही पोयमसुद्धा असंच लिहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. चला तर मग व्हिडिओला पटापट लाईक करा, फ्रेंड्ससोबत ती शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईबही करा. ओके, थँक्यू.